नेहमीच भूत वाईट असतात असे नाही. कदाचित ते तुमचे मदतही करतील. ट्रेकिंग एक भयकथा. पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. किमान आत्ता नाही तर स्टोरी झाल्यावर तरी. आणि आता आपण ऐकूया ट्रेकिंग एक भयकथा. इकडे शिल्पाच्या सांगण्यावरून प्रणय आणि त्याचा मित्र नरेश यांनी ट्रेकिंगचा प्लॅन ठरवला होता. खरं तर आधी शिल्पा आणि प्रणय दोघंच जाणार होते, पण शिल्पाने सांगितले तुझ्या मित्र नरेशलाही घे, त्यालाही छान वाटेल. आणि मग तिघही ट्रेकिंगला आले. सकाळ अगदी छान गेली. मनाला वाटेल असे ते दिवस गेले. तिकडे जेवण वगैरे उरकले. तसंच नरेश बोलला, अरे प्रणय, मी तुला एक गोष्ट सांगायची राहिलो. तुला माहितीये, असं बोलतात की इकडे भूतांचा वावर असतो. आणि प्रणयला धडकी भरली. काय? अरे नरेश, तू आत्ता सांगतोय? अरे मित्रा, पहिलं सांगायचंच ना रे. तशी शिल्पा हसली आणि बोलली, प्रणय यार, तू लहान आहेस का? असं का घाबरतोयस? शांत राहा. तिथूनच प्रणयने सुरुवात केली, ठीक आहे लवकर चला, रात्र व्हायच्या आधी आपण इथून निघून जाऊ, उगाच अंधार पडेल. दोघांनी होकार दिला. पण इकडे शिल्पा ही आपले फोटो काढण्यात तर काही ना काही कारणांमुळे उशीर झालाच. आणि शेवटी संध्याकाळीचे ते खाली यायला निघाले. त्या जंगलांमधनं ते बाहेर येणार होते. हळूहळू त्या पावसामध्ये हे अंधाराला चिरत आपल्या टॉर्चच्या सहाऱ्याने येत होते. इकडे पावसाबरोबरच वारा हा पसरला होता. पण इकडे शिल्पाने प्रणयचा हात हातात घेतला आणि बोलले, प्रणय यार, असं नको वागू. तुला माहितीये, आईबाबांना असं नाही चालणार रे. याचं कारणच असं होतं, प्रणय आणि शिल्पा अगदी काही महिन्यानंतर लग्न करणार होते. ही गोष्ट त्यांच्या घरच्यांना जरी माहीत नसली तरी यांच्या मित्रांमध्ये हे सर्वांना माहीत होते. आणि त्याच क्षणी नरेश मागून बोलला, अरे काय चाललंय कपल्स, चला लवकर, नाहीतर आजची रात्र इथेच काढावी लागेल. आणि तिघांमध्ये हास्य पसरले. हे लोक हळूहळू पुढे जात होते. रस्ता हा झाडांनी भरलेलाच होता. आणि त्या क्षणी प्रणयला असे जाणवले की कोणी अगदी काही क्षणात त्या झाडांमधून पलीकडे गेले. तसंच प्रणय बोलला, तुम्ही पाहिलं का रे, तिथून कोणीतरी गेलं. तसंच नरेश आणि शिल्पा बोलले, नाही रे, असं का बोलतोयस तू? प्रणय ते उत्तर देण्याचे टाळले आणि हळूहळू करून शिल्पाचा हात घट्ट पकडून तो चालत होता. मागे नरेश होताच. इकडे पाऊस थांबला होता आणि वातावरणात आता गारवा जाणवू लागला होता. तसंच प्रणयला पुन्हा असे वाटले की कोणीतरी तिथून जात आहे. पण यावेळेला तर कहर झाले. प्रणयच्या पायाला कोणीतरी पकडले. प्रणयने खाली पाहिले आणि तो जोरात ओरडला. तसंच प्रणय बोलला, बघा, तो हात पाहिला तुम्ही? इकडे नरेश आणि शिल्पाने खाली पाहिले तर खाली काहीच नव्हते. शिल्पा बोलली, अगं तू येडा झालायस का रे? असं का करतोस प्रणय आज? तुला अंधाराची एवढी भीती वाटते तर तू इथे का आलास? शिल्पाने उलट उत्तर दिले. तसंच प्रणय बोलला, शिल्पा, अगं अंधार झालाय आणि तुला माहितीये मला भूतांची फार भीती वाटते. त्याच नरेशने मला असे सांगितले तर समजून जा ना. इकडे नरेशने दोघांचे भांडण मिटवले आणि हे पुढे चालत राहू लागले. इकडे प्रणय हा सर्वात पुढे होता आणि त्याने पाहिले की एका झाडाच्या मागून एक चमकणारे डोळे हे त्याला एकटक पाहत आहेत. प्रणयने यावेळेला दोघांना पुन्हा सांगितले, आता तरी दिसतंय ना तुम्हाला? पण शिल्पा आणि नरेशने सांगितले, प्रणय, अरे तिथे काहीच नाहीये, असं का करतोयस तू? प्रणयने देवाचे नाव घ्यायला चालू केले आणि तो
पुढे जातच राहिला. प्रणयला कधी दगड लागत होते तर प्रणयला असे वाटत होते की झाडांमधनं त्याचं कोणतरी नाव घेत आहे. प्रणय, प्रणय. त्या पावसामध्ये प्रणयला घाम फुटला होता. प्रणयने शिल्पाचा हात घट्ट पकडला होता आणि त्या क्षणी नरेशने प्रणयच्या खांद्यावर हात ठेवला आणि तो जोरात ओरडला, मी सोडणार नाही तुला, मी सोडणार नाही. प्रणय जोरात ओरडला, नरेश. प्रणयने आपले डोळे बंद केले आणि पुन्हा उघडले. तसंच नरेश बोलला, अरे झालंय काय तुला, असं का करतोयस? प्रणय बोलला, तू तू का ओरडलास? तशी शिल्पा बोलली, अरे प्रणय प्लीज मजाक बंद कर, हा कुठे ओरडला रे, तूच ओरडतोयस. प्रणय यावेळेला शांत झाला आणि चालू लागला. आणि अगदी काही मिनिटात त्याला दिसले की एक बाई जिने पूर्णपणे सफेद साडी घातलेली आहे, तिचे केस हे तिच्या डोक्यासमोर आहेत, ही त्याच्याकडेच येत आहे. तिचे नख हे लाल होते आणि वाढलेले होते. तिचे पाय आणि हात हे देखील पांढरे पडलेले होते. तसंच प्रणय बोलला, आता तरी तुम्हाला ते दिसते ना रे? आणि नरेश आणि शिल्पा बोलले, प्रणय आर यू मॅड? अरे तिथे कोणीच नाहीये. पण ती बाई प्रणय जवळ आली आणि प्रणयने आपल्या छातीवर हात लावला आणि त्या क्षणी तो तिथे पडला. प्रणय पडताच त्याने पुन्हा एकदा विचारले, मला तुम्हाला अरे दिसते का ती? पण शिल्पा आणि नरेश शेवटपर्यंत बोलले, अरे इथे कोणच नाहीये. पण प्रणयला अगदी त्याच्या पायाच्या समोरच ती उभी दिसत होती. प्रणयचे डोळे हळूहळू बंद झाले. शिल्पा जोरात ओरडली, प्रणय होतंय काय तुला? प्रणय, प्रणय काय झालं? तसंच नरेशने प्रणयच्या नाकाला हात लावला आणि शिल्पाला बोलला, शिल्पा प्रणय आपल्यातून गेला. आणि शिल्पा जोरात रडली, प्रणय. नरेश आणि शिल्पा जोर जोरात हसत होते. नरेशनी समोर पाहिले आणि बोलला, दीपाली थँक्स यार, तू नसतेस तर कदाचित आज आम्ही एकत्र झालो नसतो. आणि त्याच वेळेला दीपाली बोलली, अरे इट्स ओके, एवढं काय त्यामध्ये, फ्रेंडशिप में तो इतना चलता है यार. पण यांच्या या मस्तीमुळे प्रणयचा जीव गेला होता हे ह्यांना समजत नव्हते. इकडे शिल्पा आणि नरेश एकमेकांना मिठी मारून रडत होते आणि बोलत होते, चल आता हा गेला, आय लव्ह यू यार, आता आपण दोघे एकत्र राहू. इकडे दीपाली त्यांना पाहून हसत होती. खरं खरं सांगायचं झाल्यास शिल्पानी तिच्या प्रियकर प्रणयवर धोकेबाजी केलेली होती. तिला माहित होते प्रणयला अंधार त्याचबरोबर भूताची फार भीती वाटते, म्हणूनच तिने हे कट रचला होता. ती मुद्दामूनच ट्रेकिंग करताना वरती डोंगरावर उशीर लावत होती जेणेकरून अंधार होईल. तसंच नरेश बोलला, याला आपण बाहेर नेऊ आणि मग सांगू की याला अंधारामुळे झटका येऊन गेलाय. इकडे तिघांचे हसणे चालू होते. कसे बसे नरेशनी प्रणयला उचलण्याचा प्रयत्न केला, पण प्रणय आता फार वजनदार वाटू लागला होता. इकडे तिघही बोलू लागले, आता याला कसं काही न्यायचं यार. आणि त्या क्षणी एका बाईचा रडण्याचा त्याचबरोबर मध्ये मध्ये हसण्याचा आवाज येऊ लागला. कोण आहे रे तिकडे? नरेशने इकडे तिकडे पाहून प्रश्न विचारायला चालू केले, पण त्या अंधारामधून असले हसण्याचे आवाज येऊ लागले होते.
तसाच नरेश दीपालीला बोलला, ए दीपाली, तुझे काही अजून फ्रेंड्स आहेत? तशीच दीपाली बोलली, अरे नरेश, वेडा आहेस का रे तू? माझे फ्रेंड्स कसे काय येतील इकडे? त्यांना मी हे सगळं सांगणार आहे का? पण त्या क्षणी झाडांमधनं आवाज येऊ लागला, मरणार मरणार. हा आवाज ऐकताच तिघही फार घाबरले. शिल्पा नरेशला बोलली, नरेश नरेश, अरे हे काय आहे? नरेश, चल इकडून. त्याच वेळेला दीपाली बोलली, अरे पण ह्या प्रणयचं काय करायचं? तशी शिल्पा बोलली, अरे त्याला राहू दे तिकडे, पळा इकडून, इकडे खरंच भूत आहेत वाटतं. ज्या क्षणी हे पळणार त्या क्षणी हवेतून एक बाई उडून गेली असे यांना दिसले. ए नरेश नरेश, काय रे, आपण कुठे अडकलो? शिल्पा घाबरू लागली. तसंच नरेश बोलला, शिल्पा घाबरू नकोस, कदाचित कदाचित त्या प्रणयचंच कोणतरी मित्रमैत्रिणी असतील, याला दाव देखील कळला असेल आपला. तसाच नरेश बोलला, जे कोणी आहे समोर या. आणि इकडे हसत हसतच या तिघांच्या डोळ्यात देखत एक बाई, जिने सफेद साडी घातलेली होती, तिचे पांढरे केस हे तिच्या डोक्यासमोर होते. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, नख हे लाल असे वाढलेले होते. आणि सर्वात भयभीत दृश्य म्हणजे या तिघांनी पाहिले की तिचे पाय हे मागच्या दिशेला आहेत, पण ती चालत ही पुढच्या दिशेला येते. यांना समजून गेले की आपण काय चूक केलेली आहे. इकडे दीपालीने पळण्याचा प्रयत्न केला, पण त्या हाडळीने एक हात दाखवला आणि दीपालीच्या डोक्यावर एक मोठे झाड कोसळले. दीपाली त्या झाडाच्या खालीच दाबली गेली. नरेश आणि शिल्पा पळण्याच्याच तयारीत होते. त्याच क्षणी त्या हाडळीने एक हात हा नरेशकडे केला आणि वरती उडवला. नरेश हा हवेमध्ये आता तरंगू लागला होता. नरेश बोलू लागला होता, ए मला माफ करा, आम्ही तुमचं काय बिघडवलंय, मग जाऊ द्या आम्हाला. त्या क्षणी ती हाडळ ही शिल्पाकडे जाऊ लागली. शिल्पाचे पाय जणू काय जमिनीमध्ये रुतलेले होते. ती हाडळ हळूहळू करून शिल्पाकडे पोहोचली. तिचे मोठे आणि ते धारधार नख शिल्पाच्या गालाला लागू लागले. शिल्पा जोरजोरात ओरडत होती, पण याचा आता काहीच उपयोग होणार नव्हता. तशी शिल्पा बोलली, नरेश नरेश, वाचवणार रे मला. पण नरेश इकडे हवेमध्ये तरंगत होता. आणि त्या क्षणी प्रणयला जाग आली. त्यांनी पाहिले की हे काय दृश्य त्या समोर चालू आहेत, पण तोपर्यंत उशीर झाला होता. पण इकडे त्या हाडळीने नरेशला जमिनीवर ठेवले. शिल्पा जोरात ओरडली, नरेश वाचव मला. पण नरेश पळून जाऊ लागला. पण इकडे प्रणय त्या हाडळीवर जणू भांडणं करू लागला. तिचे हात मागे करू लागला. सोड सोड सोड, तू हिला सोड, तू हिला काही करू नकोस. शिल्पा प्रणयकडे पाहत होती. तिला त्याची चूक कळलेली होती. त्या हाडळीची नजर प्रणयकडे गेली आणि प्रणय मागे फेकला गेला. त्या हाडळीने आता शिल्पाकडे पाहिले. शिल्पा इकडे ओरडतच होती. त्या हाडळीने आपले ते हात शिल्पाच्या तोंडामध्ये टाकले आणि शिल्पाची जीभ ही खेचून काढली. ते शिल्पाचा जीव घेणार त्याच वेळेला प्रणय मध्ये पडला. नको, जाऊ द्या हिला जाऊ द्या, तिला काही करू नका. त्याच वेळेला त्या हाडळीने मागे पाहिले आणि क्षणभरातच नरेश हा मागे खेचला गेला. त्या हाडळीच्या नखाने तिने नरेशचे हात कापले. इकडे प्रणयला काहीच समजत नव्हते. प्रणय बोलत होता, तुम्ही असं का करतायत, जाऊ द्या यांना. नरेश आणि शिल्पा दोघं बोलत होते, प्रणय वाचव रे आम्हाला, प्रणय वाचव. तसंच प्रणय बोलला, तुम्ही का माझ्या मित्रमैत्रिणीला त्रास देतात, जावा इथून जावा. तसेच त्या हाडळीने नजर
एका झाडावर टाकली. प्रणयला तिकडे बोट दाखवले आणि प्रणयच्या डोळ्यात देखत ते सगळे दृश्य उभा झाले. प्रणयने सर्व काही बघितले. त्या भर पावसामध्ये कशा त्या भूतानी प्रणयची चेष्टा केली होती. ती भूत नसून यांचीच एक मैत्रीण दीपाली होती. त्याला वाईट ह्या गोष्टीचे वाटले की प्रणय बेशुद्ध होताच. शिल्पा आणि नरेशनी त्याच्याबद्दल अपशब्द बोलले आणि यांचे प्रेम हे त्याला दिसले. प्रणय रडू लागला. प्रणयने इकडे पुन्हा एकदा त्या हाडळीचे हात जोडले. प्रणय बोलला, तुम्ही भूत आहात, पण आज मनुष्यांना लाजवेल असे काम केले. धन्यवाद बोलू की नाही? नरेश आणि शिल्पाची मान ही लाजेने आता खाली वाकलेली होती. प्रणयने रागारागामध्ये शिल्पाकडे पाहिले आणि त्या हाडळीला बोलला, मला इथून पुढे काही बोलायचं नाहीये, पण जरी तुम्ही भूत असलात तरी तुम्ही यांना मारून असले नीच पाप हे तुमच्या डोक्यावर घेऊ नका. ती हाडळ याला बघून एक हास्य देत होती. प्रणयने तिच्यासमोर हात जोडले आणि प्रणय तिथून निघण्याच्या तयारीत होता. तसंच प्रणय बोलला, तुमचे आभार. आणि प्रणयच्या डोळ्यात देखत ती हाडळ हळूहळू करून अदृश्य झाली. प्रणयने मागे देखील बघितले नाहीत की शिल्पा आणि नरेश कोणत्या अवस्थेमध्ये आहेत. काही दिवसांनी प्रणयने तिच्या घरच्यांना आणि मोठ्या भटजीला त्या जागेवर आणले. त्या हाडळीच्या आत्म्याच्या शांतीसाठी मोठी पूजा घातली. पण एक प्रश्न प्रणयच्या घरच्यांना पडला. प्रणय, अरे तू अशी पूजा का घालतोयस? आणि हो, ती हाडळ वगैरे नक्की कोण आहे की नाही? पण याचं उत्तर फक्त प्रणयलाच माहित होतं. शिल्पा आता मुकी झाली. नरेशला आता हात नाहीत आणि दीपालीच्या डोक्यावर ते झाड पडताच दीपालीने आता कायमची आपली स्मरणशक्ती हरवली. पण मित्रता आणि प्रेमांमध्ये प्रामाणिक असलेला प्रणय हा तर अगदी सुखामध्ये आहे. त्याने त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात केलेली आहे. खरं सांगायचं तर शिल्पापेक्षा देखील चांगली बायको त्याला भेटलेली आहे, त्याला समजून घेणारी. आणि आपल्याला एक समजते, प्रत्येक भूत वाईटच असेल असे नाही ना. काही भूत हे मदत देखील करतील. लक्षात ठेवा, तुम्हालाही कोणते असे भूत भेटले तर घाबरू नका. कदाचित ते तुमचे देखील मदत करतील. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचेही काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर, फेसबुक आयडीवर किंवा इंस्टाग्रामवर मला शेअर करू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.